झी मराठी, चर्चाही होणारच। इचलकरंजी शहराच्या सर्वांगीण विकासाच्या वाटचालीत आणखी एक महत्त्वाचं पाऊल टाकण्यात आलं। भाजपा इचलकरंजी पूर्व मंडल अध्यक्ष श्री श्रीरंग खवरे व श्री रवी जावळे यांच्या मागण्यानुसार कंजारभाट वसाहत इचलकरंजी इथं 10 लाख लिटर क्षमतेच्या नवीन जलकुंभाची पायाभरणी तसेच कंजारभाट समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधकामाचं काम माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे, आमदार डॉक्टर राहुल आवाडे व माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते संपन्न झालं। या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना स्वच्छ आणि नियमित पाणी पुरवठा मिळणार आहे। कंजारभाट समाजासाठी सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमासाठी एक आधुनिक व सुसज्ज केंद्र निर्माण होणार आहे। शहराच्या प्रगतीसाठी सदैव प्रयत्नशील असलेले माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे आणि आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या अथक प्रयत्नामुळे इचलकरंजीत विविध विकास कामांनी मालिका वेगाने सुरू आहे।